चारही डॉक्टर गेले. कशामुळे गेले? मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आता पण आम्हाला एवढे धक्काधक्की केली सकाळपासून काय विचारत असतो. त्या नानालाही रेटतात. आता नानाला कुणी रेटल पाठवलं तर का बसतो बिचारा अध्यक्ष काय कुणाला बोलणं, असं करतोय असं करतोय काय करतोय. पुढं काही ना तीच गोष्ट संजयची, तीच गोष्ट माझी. महिलांना जर आपण संरक्षण दिलं पाहिजे. काय कळत नाही कार्यकर्त्यांचा उत्साह. आणि ती सेल्फी कशाचा बोडक्याची सेल्फी काढताय कोणाला माहिती. काल माहितीये हे डॉक्टर सगळेजण तिथं गेले असताना त्या नावेत बसले होते आणि त्या नावेत कोणीतरी सेल्फी काढायला एक डॉक्टर म्हणले मी सेल्फी काढतो. सगळे डॉक्टर एका बाजूला गेले. माझा येऊ द्या, माझा येऊ द्या, माझा येऊ द्या. उलटली ना, कारण तो बॅलन्स नाही साधला गेला. उलटली. त्याच्यातले मच्छीमार करणाऱ्यांनी बाकीच्या वाचवलं 6 लोकांना आणि 4 लोक मात्र आज आपल्याला त्या महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सोडून गेले. त्यांचं कुटुंब आज उघड्यावर आहे, मुलं बाळा उघड्यावर आहे, आज परिवार सगळा उघड्यावर आहे. काय म्हणजे खूपदा ह्या घटना घडतायत. कधी कधी समुद्राच्या जवळ जायचं सेल्फी काढायची. अरे ती समुद्र केवढा, तू केवढा. कुठं महाबळेश्वरला किंवा पाचगणीला जायचं, तिथं व्हॅली, ती व्हॅली केवढी, तुझा जीव एवढा एवढा. तिथं गचाकला की कायमचाच जाणार. कशा करता मला तर काही कळलेलं नाहीये बाबा. आणि मध्ये पेपरला आलंय सेल्फी काढणं म्हणजे विकृती आहे. माझा येऊ द्या, माझा येऊ द्या, माझा येऊ द्या. सेल्फी काढणं म्हणजे विकृती आहे. माझा येऊ द्या, माझा येऊ द्या, माझा येऊ द्या.